पबजी घेतली त्यात तसली पगार पुरती गुटली ती चोपी पण जावा द्या हान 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 पळ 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 आणि तिकडे चाललं इकडे चाललंय मला तर त्यातलं काय कळत बी नाही. तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे पण ह्याच्याकडे माझ्याकडे काय उपाय नाही बघा. बघा बोकाशे आई बाबाने मोबाईल घेऊन दिले ते पोरांना कशाला अभ्यासासाठी. आता ते पोरं अभ्यास करते ते का त्याच्यावर गेम खेळते ही लक्ष त्यांनी दिलं पाहिजे. अहो सचिन शेठ ह्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की त्वरित शाळा सुरू झाल्या पाहिजे आणि मुलांना शिक्षकासमोर शिकवलेलं कळतं पण हे ऑनलाईनच कळत नाही. त्याच्यावर आहे का नाही त्याला मी विचारले तुला 10वीत किती टक्के पडली 42 मार्क पडली म्हणते सर 42 त्याला अकरा मिनिट सांगायला नाही 42 42 पडली का 45 पडली 42 म्हणते. अरे ऑनलाईन शिक्षण तुमचं. बघा बोकाशे कोरोना काय अजून गेलेला नाही. आता दुसरी लाट आली आता तिसरी लाट येणार आहे. मला सांगा उद्या जर पोरं शाळेत पाठवली आणि त्यांना कोरोना वगैरे झाला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? तुम्ही घेणार आहे का? त्याच्यासाठी ऑनलाईन शिक्षण पद्धत चालू केलेली आहे. आता जोपर्यंत ही कोरोना काळ जात नाही तोपर्यंत हे ऑनलाईन शिक्षण पद्धत चालवाच लागणार आहे. गेम खेळून पोरांची डोकी बाद झाली बधीर झाली त्या पबजीना हाण पळ. सचिन शेठ माझं काय म्हणणं आहे आता ही 10वी 12वी झालेली पोरं आहे का नाही त्यांच्या शेजारी पाजारी एखादं शिकलेलं असतंय त्यांना मार्गदर्शन केलं तरच विद्यार्थी कुठंतरी पुढे जातोय नाहीतर ही पबजी फिबजी खेळत बसते. काय म्हणायचं बघा तुम्हाला? अहो म्हणून तर मी म्हणत होतो त्या डोनाल्ड ट्रम्प तात्याला बोलवायला मार्गदर्शन करायला. अवघड आहे बोकाशे तुमचं. कोणाला मार्गदर्शन करायला बोलावं ते पण कळतं तुम्हाला. ती काय अमेरिकेत येऊन काही तर मराठी बोलणार आहे का? या विकी बसा. नमस्कार. झालं का तेवढं आमचं काम? बघा ना विकी झालं तुमचं काम फक्त 2 दिवस थांबा. चेक आला की तुम्हाला देऊन टाकतो. चालेल. ओके सचिन शेठ कारखान्यात एवढी साखर पडली 74 पगार. सचिन सर कोण आहे कार्यक्रम? आहेत आपल्या गावातले 4 आहे तेवढा ऑफिसवर आपल्या गावातलं ड्रेसिंग माहिती जवळ मी जात नाही कोण त्यांच्या अंगा बसलं ना उठत नाही. पाहुणं आम्हाला संगडी घेऊन यायचं म्हणलं तरी बे वाटतं या. नमस्कार मायसेल बोकाशे. सॉरी बरं का कोरोना असल्यामुळे हातात हात काय देऊ शकत नाही कोरोना असल्यामुळे. तुमचंच बरोबर आहे मोका शेठ. नमस्कार घातल्यालाच चांगलं. गरम साहेब चहात साखर टाका ना तुम्ही. बोकाचे 2 तर बघा राव तुम्ही चहा असतो चांगला आहे आहे. ना चांगला चांगला आहे राव. आवे टाकलं काय थोडं टाकले चांगलं लागतंय. टाकते ना. तर ते जाऊ द्या. आपलं काय चाललं होतं की आज ऑनलाईन शिक्षण पद्धत चालू आहे पण त्या ऑनलाईन शिक्षणाच्या पद्धतीच्या नावाखाली 10वी 12वीतले पोरं पबजी फ्री फायर खेळत बसते ते. आज ह्यांचं करिअरचं जर भविष्यात बघायचं म्हटलं तर काय यांचं काय त्या ऑनलाईन शिक्षण पद्धतीनं ह्यांना नोकरी मिळणार आहे ते काय होणार आहे? पूर्णपणे त्यांच्या डोक्यातून अभ्यास निघून चाललेला आहे. त्यांचं आपलं एकच पबजी खेळणे फ्री फायर खेळणे. आणि ती ऑनलाईन शिक्षण पद्धत कशी आहे माहिती आहे का? समोर शिक्षकांनी व्हिडिओ पाठवले ते व्हिडिओ बघायचे किंवा ऑनलाईन असल्यावर ती दिसते आपली कॅमेरा समोर ठेवून पबजी खेळत बसते. त्यांना कळतंय की ती बघतेत नाही बघते ती ते असलंच चाललंय. सचिन सर आमच्या मालकाचा मुलगा आहे. मालक त्याला कंटिन्यू रानात घेऊन जातो रानातली कामं वगैरे शिकवतो. बरोबर आहे की तुमचं मला करतं ते बरोबर आहे. आज ज्यांना शेती आहे त्यांनी शेतीची कामं शिकली पाहिजे ती शेतात जाऊन कामं केली पाहिजे ती. आज जगभरात लॉकडाऊन होतं पण एकमेव व्यक्ती असा होता की त्याचं कष्ट चालू होतं तो म्हणजे शेतकरी. आज या कोरोना काळात फक्त जगवणारा एकमेव म्हणलं तर शेतकरी आहे. बरोबर आहे सचिन सर. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. ही आजकालच्या पोरांनी घेतलं पाहिजे मनावरती. मग तुमचं मालक बरोबर आहे जे मुलाला शेतीविषयी जी ज्ञान देते ना ते एकदम बरोबर करतंय. शेतकरी एकमेव असा आहे की तो कुठं त्याला तोंड नाही त्याचं काम बंद नाही. सचिन शेठ मी एक जणाला विचारलं 12वी नंतर काय करायचं की असं गप्पच बसलं राव. गप्पच बसणार पुढं काय बोलणार ते. पोलीस भरती बंद आहे
UPSC FPSCच्या परीक्षा त्यांच्या तारखा जाहीर होत नाही ती नेमकं करणार काय ते मग पुढं त्याला चालणार नाही हो पुढं 2 वर्ष झालं पूर्ण देश बंद आहे मी की तुमचं पटलं बरं का तुमच्या मालकाचं की मुलाला शेतीमध्ये पुढं चालना दिली प्रत्येक आईबापाने हेच केलं पाहिजे काय एखाद्या मुलाला जर व्यवसाय टाकायची इच्छा असेल तर व्यवसाय टाकून द्यावा एखाद्या मुलाला जर पुढे शिकायची इच्छा असेल तर हा कोरोना काळ झाल्यानंतर त्याला शिकू द्या पुढं परीक्षा देऊन तो नोकरीला लागू शकतो सचिन शेठ चला सचिन शेठ येऊ का मग हो या की थोडं बा हो होईल 2 दिवसात आमिर खानचा नंबर आहे का तुमच्याकडे? आमिर खानचा नंबर कशाला पाहिजे तुम्हाला अहो ते ना पाणी फाउंडेशनचं काम करते ती मग तिकडे नेऊ पोरं काय तर तिथं काम तर करते नाही सचिन शेठ बोका शेठचं बरोबर आहे पण त्या पोरांची पण इच्छा पाहिजे की श्रमदान करायची सचिन शेठ त्या आमिर खान सरांचा नंबर असला तर बघा की भेटला तर त्यांना म्हणा बोकाची आठवण काढली तुमची आणि भेटला तर बघा मग आपल्या पाण्यात तेवढं काम करून बोका शेठ कुठं निघालाय सांगितलं तर जायच नाही सचिन शेठ या मग आता घरी येतो मग मी पण येणार आहे घरी आल्यावर भेटू येऊ का सचिन शेठ? नमस्कार सर नमस्कार सर. काय चाललंय सर मग सध्याची परिस्थिती बघून काय शाळा फेळ चालू होती ते का नाही सध्याची परिस्थिती पाहता कोरोनाने 15 ते 16 महिने आपले घेतले आहेत. या आमच्या शेजारी बस बाया काय चाललंय मग? आमचं काही निवांत आहे तुमचंच बोला बापाशी आला पाऊस काय पडत नाही आपलीकडे काय बोका शेठ कोण होतं कोणाला टाकलं तुम्ही आता कार्यकर्ते येते आमची ती तुम्हाला माहित नाही का आमची कुठलं? कार्यकर्ते येते कुठलं आता आलेली ती होय आम्हाला का तुम्ही छटूट समजता काय आम्ही छटछूट नाही समजतो पण जरा गैरसमज होतो कधी मध्ये कार्यकर्ता येते ते आपलं होय बरं असतो बरं बरं सर ते शाळेचं काय नियोजन ठेवतंय का आम्हाला बघावं लागते आता शेठ आमचा तोच विषय चालला आहे कोरोनाच्या संदर्भात आणि शाळा चालू करण्याच्या संदर्भात हे शासनाचे तर प्रयत्न चालू आहेत पण बऱ्यापैकी ते कमी होईल का नाही अजून तर काही सांगता येत नाही आणि त्यामध्ये मुलांनी त्यांचा जो वेळ आहे तो ऑनलाईन पद्धतीमध्ये आहेच आता ऑनलाईन शिक्षण चालू आहे मार्ग नाही आपल्याला ऑनलाईन शिवाय पण त्या मुलांनी त्यामध्ये गेमिंग किंवा काही इतरत्र वेळ घालवण्यापेक्षा त्यांनी आपल्या अभ्यासामध्ये किंवा त्याच्या करिअरबद्दल लक्ष देऊन त्यांनी पुढची तयारी करावी असं माझं म्हणणं आहे. सर सचिन शेठच्या ऑफिसवर हीच विषय झाला काल पण बोका शेठ मी होतो तिथं सध्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे त्यामध्ये त्यांचे नातेवाईक असतील शेजारी असतील किंवा त्यांचे मित्र बहीण भाऊ यांनी त्यांना योग्य मार्गदर्शन केलं तरच त्यांच्या ज्ञानामध्ये कुठंतरी भर पडेल आणि ते कुठंतरी चांगल्या प्रकारे यशस्वी होतील. बरोबर आहे आमिर खान सरांना आपल्याला फोन लावावा लागतो या हे काहीतरी केलं पाहिजे आपण आता इथं आमिर खानचा आणि शाळेचा काय संबंध आहे का बोका शेट आता काय बी बोलायला लागली ती काय नाही ती पाणी फाउंडेशन मध्ये ही पोर खांदाय न्यायची म्हणताय ती होय बरं हां चला मंडळी येऊ का चला. ए भाऊ तू हे बघितलंय का काळामध्ये बोक्या नाही रे दाखव की मला आता दाखवते अरे मग कधी बघ अरे मग कधी बघणार सगळ्यांनी बघा